स्टार्ट. हाय मैत्रिणींनो, मी स्वप्नाली. आज एक आपण 2 पार्सल्स आहेत अनबॉक्सिंग व्हिडिओ करतोय. तर बघूया आज काय आलेलं आहे पार्सलमध्ये. आज माझी छोटीशी एंजल मला हेल्प करते आहे. ध्रुवा, एक मिनिट. हां, काढ बेटा. इथून ओपन कर. हां, गुड. ओपन कर. हो. सो जेव्हा पार्सल आपल्याकडे येतं तेव्हा हे अशा पद्धतीने तुम्हाला एक अनबॉक्सिंग व्हिडिओ जो रूल्स मध्ये दिलेला असतो तशा पद्धतीने काढला पाहिजे. पूर्ण ओपन कर बाळा, म्हणजे ती आलेली ज्वेलरी व्यवस्थित आली की नाही हे तुम्हाला बघण्यासाठी इथे ठेव बेटा खाली. हां, राईट. हे खूप सुंदर असं अँटिक माळ आहे. हे बघा, आपल्याला व्यवस्थित ती आहे की नाही जस्ट चेक करायचं. जर ह्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ आम्हाला जर पाठवला तर तुम्हाला आम्हाला रिप्लेस करण्यासाठी हा व्हिडिओ हेल्प करतो. सो ह्याला अनबॉक्सिंग व्हिडिओ म्हणतात. अशा पद्धतीने काढला पाहिजे. तर आलेली ही ज्वेलरी खूपच सुंदर आलेली आहे, व्यवस्थित आहे. मी थोडंसं क्लोजअप दाखवते. येस. सो अशा पद्धतीचे सुंदर सुंदर मराठी ज्वेलरी, साऊथ इंडियन ज्वेलरी जर तुम्हाला मला ऑर्डर करायचे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सगळे अनबॉक्सिंग व्हिडिओ बघून तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.